नावाप्रमाणेच भात झालाय. लेमनची स्वाद लागते, एकदम छान लागते आणि भात एकदम नेहमीप्रमाणे रेसिपी छान होते. ही रेसिपी पण एकदम छान आहे. एमर्जन्सीसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. टेस्ट विचाराल, एकदम भारी झाली. कमी खर्चामध्ये, कमी टायमामध्ये, खर्च कमी, भाजीपाला नको, टाइम कमी आणि एकदम झटपट. टिफिनसाठी चांगला, छोट्या मुलांसाठी चांगलं आणि बनवणाऱ्यांसाठी पण चांगलं, कारण कमी टाइम लागतो. टेन्शन कमी की काय बनवायचं काय नाही बनवायचं. आणि खाणाऱ्यासाठी तर आता तुम्हाला टेस्टिंग करताना सांगतो मी. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी शॉर्टकट मध्ये भात बनवते आणि लेमन राईस आहे. लिंबू भात. हा, म्हणजे लिंबू भात तो बनवते. शॉर्टकट मध्ये आता भाजीपाला नाही भेटत ना टायमावर. मी म्हटलं जरा डोकं चालवलं, मला आज काय करू. तर आता आहे ना मी लेमन भात बनवणार आहे. म्हणजे लिंबूचा ज्यूस काढून घेतलाय. 1 लिंबूचा ज्यूस आहे. 1 चमचा चण्याची डाळ घेतली आहे. ही मोहरी अर्धा चमचा घेतली आहे. मीठ घ्यायचं आपल्याला चवीपुरतं. अर्धा चमचा हळद. हे थोडेसे म्हणजे 3-4 चमचे मी शेंगदाणे घेतले आणि 1 वाटी तांदूळ घेतले. हे बासमती राईस आहे. आपल्याला 1 कांदा घ्यायचा आहे कापून. हा कांदा घेतलाय कापून. 3-4 हिरवी मिरची घेतली आहे. ही अशी छोटे पीस करून घेतले आहे. ही कढीपत्त्याची पानं आहे 4-5 आणि 3-4 लसूणच्या पाकळ्या हे बारीक करून घेतले आहे. आणि हे मी पाणी ठेवलंय भात शिजवून घेण्यासाठी. म्हणजे कसं आपला भात आहे ना पटकन होईल. आता मी पहिले आहे ना तांदूळ धुवून घेते. तांदूळ आहे ना चांगले 2-3 वेळा धुवायचे. आपल्याला समजा भात असला ना शिजलेला बनवलेला भात असतो, आपण रोजचा बनवतो ना तसा भात असला तरी चालेल. तसा भात करायचा. म्हणजे तसा भात शिल्लक असेल तरी अशा पद्धतीने भात बनवायचा. पाण्याला उकळी येते. थोडस त्याच्यामध्ये आहे ना आपण मीठ नाही टाकला तरी चालेल, पण आपला थोडासा टाकायचा. बघा, थोडा पाव चमचा कमी मीठ टाकलाय. थोडासा पाव चमचा तेल. आता त्याच्यामध्ये आहे ना मी तांदूळ टाकते. हा भात आहे ना आपल्याला बिर्याणी टाईप शिजवायचा नाही, म्हणजे अर्धा कच्चा नाही शिजवायचा आहे. 80% नाही. हा, फुल शिजवायचा आहे. पूर्ण 100% पूर्ण शिजवायचा आहे. म्हणजे आपण नॉर्मल भात जसा बनवतो तसा रोजचा भात बनवतो ना तसा शिजवायचा आहे. फक्त पाणी काढून टाकायचं. हा भात मी का बनवते म्हणजे आपल्या माणसांसाठी पण चांगलं. आता समजा भाज्या टायमावर भेटत नाही, काय जेवण करायचं टेन्शन येतो, त्यासाठी मी आयडिया केली. म्हटलं असा भात करावा. आपल्या घरात भाजीच नाही समजायची. आणि हा भात आहे ना मी आता माझ्याकडे बासमतीचे तांदूळ होते ना म्हणून मी घेतले. आणि या ठिकाणी आपले रोजचे साधे तांदूळ असतील ना भाताचे, तर ते आपण भात नेहमी सारखा करायचा. म्हणजे पाणी बिणी नाही काढलं तरी चालेल. म्हणजे या एमर्जन्सी सिच्युएशन मध्ये ही रेसिपी छान आहे करण्यासाठी. आणि जरी तुमच्याकडे हे नसेल तरी मम्मी बोलली चालेल आपल्याला. चालेल. शेंगदाणे तर असतातच प्रत्येकाच्या घरी. आणि बाकी सर्व तर आपल्याकडे असणारच असतो. म्हणजे हे लेमन राईस आपण बनवू शकतो. एमर्जन्सी साठी रेसिपी चांगली. आता बाहेर कर्फ्यू असू दे किंवा बाहेर कसला काही असू दे, प्रॉब्लेम असू दे, आपण घरी असं खाऊ शकतो. भाजीपाला नसला तरी. आता भात शिजलाय बघा, एकदम फुल शिजलाय. पाणी जास्त असल्यामुळे तो वाटत नाही. एकदम फुल शिजलाय. आता मी गॅस बंद करते थोडा आणि पाणी काढते. आता हे जो पाणी काढतेस ह्याचा काय उपयोग होऊ शकतो आता? म्हणजे तुम्ही गावी काय उपयोग करायचे असे? गावी म्हणजे काय, आम्ही ही पेज म्हणून पियायची. थोडीशी काली मिरी पावडर टाकायची आणि मीठ टाकायचं आणि अशी पेज. खरं सांगते मी. त्या पाण्यात ना? हा, पाण्यामध्ये. आता भात बघा मी चालणीमध्ये घालून घेतलाय. आता मी थोडस आहे ना तेल टाकलंय 2-3 चमचे. त्याच्यामध्ये आता राई टाकते, मोहरी, चण्याची डाळ टाकते, लसूण, कढीपत्ता, मिरची थोडा फ्राय करून घेते. लसूण, कढीपत्ता, मिरची जेव्हा फ्राय होते तेव्हा एक वेगळाच सुगंध येतो ना मस्तवाला. म्हणजे माणसांना आजूबाजूला माहिती पडते इकडे काहीतरी वस्तू बनणार आहे स्पेशल किंवा तडका भेटतोय कसला तरी. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकते. आता आपलं काय काय राहिलंय? कांदा, मीठ, हळद, लिंबूचा ज्यूस, मीठ, हळद आणि कांदा. आता समजा हिरवी मिरची नसेल ना तर लाल मिरची पण टाकू शकतो आपण. आणि अगदीच नसेल काय तर थोडीशी मिरची पावडर टाकायची, पाव चमचा.
कांदा टाकते. पहिला टेन्शन तर कांदा लसूणचा आला होता, ते गेला. तर आता हे आलं. आता हळद टाकते. टाकून आहे ना थोडं ढवळत राहायचं चांगलं. आता हळद आहे ना भाजली पाहिजे चांगली. आता हळदीचा आहे ना कडवटपणा येतो. सर्व रंग त्याला लागला पाहिजे ना. आता एकदम मस्त फ्राय झालाय. आता गॅस आहे ना थोडा बारीक करते, कारण मला आहे ना आता त्याच्यामध्ये भात टाकायचा आहे. आता भात टाकते. आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ही रेसिपी टिफिन साठी एकदम बेस्ट आहे मम्मी. मग एकदम टिफिन साठी मुलांसाठी चांगली आहे. पण आता टिफिन घेऊन बाहेर जाऊ नका, टिफिन घरीच. आणि नाही मुलांना असं सांगायचं, हे असं करून जायचं, डबे भरायचे आणि त्याला हे खात बसा. घराच्या बाहेर जास्त जाऊ नका. आता टीव्ही बघत बसायचं. एकदम मस्त भात झाला आपला. आता फक्त लिंबू वरती पडला झालं. एकदम टेस्टी होणार आपल्याला भात. साधी आणि सोपी रेसिपी. कलर पण छान आलाय. टेक्स्चर एकदम छान झाला. आता आपल्याला थोडा फ्राय करत राहायचा. चांगला भात थोडा फ्राय झालाय. तर त्याच्यामध्ये हे लिंबू टाकते. एक लिंबूचा ज्यूस आहे. आता लिंबू टाकल्यावर म्हणजे ज्यूस टाकल्यावर आता थोडं 2 मिनिटं ढवळत राहायचं. मग आपलं लेमन राईस एकदम रेडी. एकदम मस्त झालाय. आता गॅस बंद करते आणि तुला खायला देते आणि त्यांना पण देते. चलो दो खाने को दो. मस्त. खाने को दो इसमें. दे दो. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला लेमन राईस एकदम रेडी आहे. त्याचं टेक्स्चर बघा, त्याची शाईन बघा. यानंतर मी तुम्हाला टेस्ट सुद्धा करून दाखवणारच आहे. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. असं वाटतं कांदा पोहे आहेत. तर इथे बघा आपला लेमन राईस एकदम रेडी आहे. सर्वात आधी मी खातोय. तर तुम्हाला काढून ठेवूया ना जरासं. बघा आहे म्हणजे आहे तुमच्यासाठी आतमध्ये काढून ठेवलेलं. टेन्शन घेऊ नका तुम्ही. ठीक आहे. एवढा थोडा झाला ते. एक वाटीचा झाला तरी 3 माणसं आरामात नाश्ता करतात. आणि टेस्टिंग करायच्या अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे, कांदा पोहे आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे मग बनवायचं? काहीच नाही ना. जर पोहे नसले घरी, जरा स्क्रीन मध्ये येतो. आपके शो में आपका ही स्वागत आहे. जर पोहे नसले घरी तर आपण उरलेला भात असेल तरी असं बनवू शकता तुम्ही. नावाप्रमाणेच भात झालाय. लेमनची स्वाद लागते, एकदम छान लागते. आणि भात एकदम नेहमीप्रमाणे रेसिपी छान होते. ही रेसिपी पण एकदम छान आहे. एमर्जन्सीसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. टेस्ट विचाराल, एकदम भारी झाली. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा आणि लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली.